नमस्ते. या व्हिडिओमध्ये आपण समृद्धी चुलीबद्दल माहिती पाहणार आहोत. समृद्धी चूल किंवा समृद्धी शेगडी ही लाकूड किंवा कोळसा याच्यावर चालते. सिलेंडरचे वाढते दर किंवा रॉकेल हे न परवडणारे असल्याने ही शेगडीचा वापर आपण करू शकतो. शहर किंवा ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणी ही शेगडी वापरता येते. याचे कार्य करण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. या शेगडीमध्ये खालील बाजूस एक मोटार दिली आहे. त्यामध्ये पंखा आहे. त्या पंख्याचे स्पीड आपण 3 स्टेपवर ॲडजस्ट करू शकतो. स्लो, थोडासा मीडियम आणि हाय. त्यामुळे पंख्यातील हवा लाकडाला किंवा कोळशाला फुलवते आणि जाळ सहज होतो. त्यामुळे घरात जास्त धूर होत नाही. पंख्याचे चार्जिंग किंवा त्या मोटरचे चार्जिंग होण्यासाठी या शेगडीला उजव्या बाजूला एक चार्जर पॉईंट दिलेला आहे. मोबाईल चार्जर करण्यासाठी जेवढे युनिट लागते तेवढेच युनिट यासाठी खर्च होते. 12 तास आपण चार्जिंग केल्यानंतर ही शेगडी 24 ते 36 तास चालू शकते. शेगडीच्या खालील बाजूस हे झाकण दिलेले आहे. या झाकणामुळे कोळशाचा किंवा लाकडाचा जी राख तयार होईल ती राख या फ्लॅपमुळे बाहेर टाकता येते. शेगडीच्या खालील बाजूस एका बाजूला मोटर, स्पीड मोटर आणि चार्जिंगचा पॉईंट बसवलेला आहे. एखाद्या भात्यात पंखा बसवल्यानंतर त्या भात्याच्या पोकळीतून ही हवा वाटीमध्ये ठेवलेल्या कोळशाला किंवा लाकडाला मिळते आणि त्यामुळे लाकूड आणि कोळसा फुलतो आणि चाळ पटकन तयार होतो. आता आपल्याला ह्या पंख्यातून येणारी हवा दिसून येते. त्यामुळे हवेचा स्पीड आपल्याला कळून येतो. याचे फंक्शन अत्यंत सोप्या पद्धतीने कार्य करत असल्यामुळे ही शेगडी वापरायला खूप सोपी आहे. यामध्ये बिडाची किंवा लोखंडाची वाटी मिळते. त्यावर याची किंमत ठरते. परंतु सिलेंडर किंवा इतर गोष्टींच्या मानाने याची किंमत कमी आहे. तसेच वापरायला सहज सोपे असल्यामुळे ग्रामीण भागात ही शेगडी घ्यायला काहीच हरकत नाही. समृद्धी चूल किंवा शेगडी उपलब्ध असून योग्य व माफक दरात पुरविली जाईल. याची 6 महिने ते 1 वर्ष वॉरंटी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.